पाऊले चलती पंढरीची वाट म्हणत गोयचे जायते मंडळ पंढरपूर वारी घेऊन विठ्ठलाच्या दर्शनाक वतात। ही शेकड्यांनी वर्सा सावन चलत आयिल्ली परंपरा। आर्तभावान उलो मारून विश्व कल्याणाचे साकडे घालपी भक्तांच्यो इच्छा पांडुरंग पुराय करता। भक्तां खातीर भक्तांच्या घरा वचपी विठ्ठलाच्यो कथा आसात। अशीच कथा आणि असोच इतिहास साखळे विठ्ठलापूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिराचो। प्राचीन काळी शेकडो वर्षापूर्वी इथले जे भाविक मंडळी होती ते वारी घेऊन पंढरपूरला जायचे। तर असेच एक भाविक राणे कुटुंबियातले भाविक हे वृद्धपकाळामुळे पुढे वारी होणार नाही म्हणून त्यांना खूप दुःख झालं आणि त्यांनी पांडुरंगाच्या चरणी पंढरपूरला सांगितलं की आता ह्यानंतर काही मला तुझ्या चरणाशी येणं शक्य होणार नाही आणि ते निघाले, परतीच्या प्रवासाला लागले। पण त्या ठिकाणी असा चमत्कार झाला की साक्षात पांडुरंगाच्या ज्या पांडुरंग म्हणजे रुक्मिणी सत्यभामा सहित पांडुरंग हा त्यांच्या झोळीमध्ये जाऊन त्यांचं जे सामान होतं त्याच्यामध्ये जाऊन बसला। दुसऱ्या दिवशी तिथल्या पुजाऱ्यांनी जेव्हा मंदिर उघडलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की पांडुरंगाच्या मूर्तीच नाही आहे आतमध्ये आणि ते एकदम भयभीत झाले आणि त्यांनी त्यावेळेचे तिकडचे सरदार वगैरे यांना ते सूचित केलं। पण पांडुरंगाने त्या सरदारांनाही दृष्टांत देऊन सांगितलं होतं की माझ्या मर्जीने मी माझ्या माझ्या भक्तांबरोबर जात आहे, तेव्हा माझा काही तुम्ही शोध घेऊ नका असं। आणि 2-3 दिवसानंतर जेव्हा त्या लोकांना कळलं की त्यांच्या झोळीमध्ये साक्षात पांडुरंग रुक्मिणी सत्यभामा सहित येत आहे तेव्हा त्यांचं मन भरून आलं। कुठे मंदिर बांधायचं वगैरे असा विचार त्यांचा चालू होता। तर इथूनच एक 4-5 किलोमीटरवरती जंगल आहे, त्या ठिकाणी पंढरणी म्हणून आज त्या भागाला ओळखलं जातं। त्या ठिकाणी नेऊन पांडुरंगाची प्रथम स्थापना केली। या ठिकाणी मग त्यांची स्थापना झाली 550 वर्षापूर्वी आणि तेव्हापासून ह्या मंदिराचा जो कारभार आहे तो राणे कुटुंबियांतर्फे सांभाळला जातो आणि इथलं जे पूजा अर्चेचं काम असतं ते बाकरे आणि पित्रे आमचं जे घराणं आहे ते पिढीजात करत आलेलं आहे। प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळे।